बऱ्याचदा असं होतं की लोकांमध्ये एक संभ्रम असतो, हार्ट फेल्युअर आणि हार्ट अटॅक हे एकच आहेत का वेगवेगळे आहेत, याविषयी काय सांगाल? आणि दुसरं म्हणजे हार्ट फेल्युअरमध्ये सर्जरीची आवश्यकता असते का? हार्ट फेल्युअर आणि हार्ट अटॅक ह्या दोन्ही डिफरंट थिंग्स आहेत. आता हार्ट अटॅकमध्ये काय होतं की हृदयाच्या रक्तवाहिनीत रक्ताची गुठळी अडकली आणि त्यांनी टोटली ब्लड सप्लाय कटऑफ केला. 6 तासापर्यंत हृदयाच्या मांसपेशीला रक्तच मिळालं नाही, त्या पेशी मरण पावणे किंवा स्टार्वेशनमध्ये जाणे म्हणजे तुमचा हार्ट अटॅक. आता हा हार्ट अटॅक कधी आला की रक्ताच्या गुठळीमुळे, आणि तो एका सेकंदभरामध्ये तुम्हाला फक्त सेकंदभराचाच वेळ देऊन जातो, पण लक्षणे तुम्हाला ती दिसतच असतात. सगळ्यात महत्वाचं की आता सोबत की हार्ट अटॅक आलाय हा एका रक्ताच्या गुठळीमुळे, आणि जर हार्ट फेल्युअरची जी कंडिशन आहे ती क्रॉनिक कंडिशन आहे की तुमच्या हृदयाच्या मांसपेशीला जसा पाहिजे तसा रक्त पुरवठा होत नाहीये, त्याला म्हणायचं लॅक ऑफ ब्लड सप्लाय टुवर्ड्स हार्ट म्हणजे इशेमिया. जर हृदयाच्या मांसपेशीला रक्त पुरवठा मिळत नसेल तर हृदयाची कार्यक्षमता कमी होते. म्हणून दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आता हे हार्ट फेल्युअरची कंडिशन तुमच्या ब्लॉकेजेसमुळे पण येऊ शकते, तुमच्या डायबिटीजमुळे येऊ शकते, तुमच्या हृदयाच्या मांसपेशीला रक्तपुरवठा नाही मिळाला तरी होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला तिथे रक्तपुरवठा वाढवणं गरजेचं आहे आणि त्याच्या मांसपेशीची ताकद वाढवणं गरजेचं आहे. आणि हार्ट अटॅकसाठी आपल्याला रक्ताची जी गुठळी आहे ती कमी करण्यासाठी मेनली इमर्जन्सी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं, तिथे थ्रॉम्बोलायझच करणं गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी ही अॅक्यूट कंडिशन आहे, तिथे आपल्याला आयसीयूची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि इकडे जे आहे ते आपण आपली जी आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे ती करून नक्कीच पेशंटला फायदा देऊ शकतो.